मैं तुझे पाऊंगा कुछ नहीं का। 𝗙𝗏𝗄 remix. 𝗙𝗏𝗄 ओके, तर मित्रांनो, डेमो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका। त्यानंतर सिम्पली अशा प्रकारचा स्मॅशअप व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला 4 ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे, ज्यांचं नाव आहे अलाइट मोशन, काइनमास्टर आणि आपला कॅपकट ॲप। तर मित्रांनो, या तिन्ही ॲपची नो वॉटरमार्क डाउनलोड लिंक मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला पिन करून दिलेली आहे। तिथून तुम्ही हे तिन्ही ॲप सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो, आपलं जे काही कॅपकट ॲप आहे ते चालवण्यासाठी आपल्याला एक VPNची आवश्यकता असते आणि ते VPNचं ॲप तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरवर सोप्या पद्धतीने उपलब्ध होऊन जाईल। त्यानंतर मित्रांनो, ह्या VPN ॲपची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल। सिम्पली कोणतंही ॲप तुम्हाला VPN डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्याला सिम्पली ओपन करून VPN आपला सर्व्हरला कनेक्ट करून घ्यायचं आहे। तर कनेक्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला टॅप टू कनेक्ट या चिन्हावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर थोड्याच वेळात मित्रांनो स्कॅनिंग होऊन तुमचं जे काही VPN ॲप आहे तो या मोबाईलला कनेक्ट होऊन जाईल। ओके, तर वरती बघू शकता मित्रांनो, VPNचा जे काही सिम्बॉल आहे ते तुम्हाला कनेक्ट झालेला आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आपलं कॅपकट ॲप्लिकेशन इथून ओपन करून घ्यायचं आहे। कॅपकट ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा काहीसा इंटरफेस इथं दिसणार आहे। त्यानंतर तुम्हाला न्यू प्रोजेक्टवर इथं टॅप करायचं आहे आणि मित्रांनो फोटोजवर क्लिक करून तुम्हाला अल्बममध्ये जाऊन एक रश्मिका नावाचे मी तुम्हाला अल्बम दिलेला आहे, तर ही फाईल तुम्हाला इथून ओपन करून घ्यायची आहे आणि इथून तुम्हाला रश्मिका मॅमचे खूप सारे फोटोज इथं सिलेक्ट करून घ्यायचे आहेत। तर चला मित्रांनो, आपल्याला फोटो सिलेक्ट करायला वेळ लागेल, तर सर्व फोटो आपण जेणेकरून इथून सिलेक्ट करून घेऊया। बघू शकता मित्रांनो, जवळपास 60 ते 62 फोटो मी इथं रश्मिका मॅमचे सिलेक्ट करून घेतलेले आहेत। त्यानंतर सिम्पली तुम्हाला 𝗙66 खाली ऑप्शन दिसेल, त्यावर सिम्पली टच करायचं आहे। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे हे जे काही सर्व इमेजेस आहेत ती इथं ॲड होऊन जातील। त्यानंतर तुम्हाला जे काही नको असेल तो इमेज सिम्पली तुम्हाला डिलीट करण्यासाठी सिम्पली त्या इमेजवर टॅप करायचं आहे आणि डिलीटच्या ऑप्शनवर टॅप करून डिलीट करून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो शेवटी तुम्हाला एक जे कॅपकटचं चिन्ह दिसत आहे त्याला देखील तुम्हाला इथून डिलीट करून टाकायचं आहे। त्यानंतर आता आपल्याला याच्यात इफेक्ट ॲड करायचे आहेत, तर इफेक्ट्स ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला पहिल्या फोटोवर टॅप करायचं आहे आणि ॲनिमेशनवर टच करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो कॉम्बोचा ऑप्शन दिसेल, तर कॉम्बोवर टिप करून तुम्हाला इथून जे काही आपले ॲनिमेशन आहे ते डाटा ऑन करून वेट करून घ्यायचं आहे थोडा। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचे खूप सारे ट्रान्झिशन तुम्हाला इथं दिसून येतील। त्यानंतर सिम्पली तुम्हाला कोणताही एक ट्रान्झिशन इथून चूज करायचं आहे, जसं की आपण 𝗙𝗆 पहिला ट्रान्झिशन इफेक्ट फोटोला चूज करूया। तर बघू शकता मित्रांनो, थोड्याच वेळात आपला जो काही ट्रान्झिशन आहे तो इथं ॲड होऊन जाईल। थोडा नेटवर्क प्रॉब्लेममुळे आपला जो काही प्रॉब्लेम आहे तो येत आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पहिल्या फोटोला 𝗙𝗆 हा इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला दुसऱ्या फोटोवर इथं टच करायचं आहे आणि या दुसऱ्या फोटोला पण तुम्हाला 𝗙𝗆 हाच इफेक्ट इथं ॲड करावा लागेल। तर मित्रांनो सिम्पली 𝗙𝗆 वर आपण टच करूया। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला सर्व फोटोंना ट्रान्झिशन इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचे आहेत। तर आपण पटापट सर्व ट्रान्झिशन इफेक्ट इथं ॲड करून घेऊया। ओके, तर मित्रांनो आपला वेळ वाया जाऊ नये त्यासाठी तुम्हाला सांगतो, सर्व फोटोंना अशा प्रकारे आपले जे काही ट्रान्झिशन आहे ते इथं ॲड करून घ्यायचे आहेत। त्यानंतर मित्रांनो सिम्पली राईटच्या ऑप्शनवर तुम्हाला टच करायचं आहे। त्यानंतर बॅक येऊन सिम्पली तुम्हाला इथं परत एकदा बॅक जायचं आहे आणि इथं तुम्हाला इफेक्टच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे इफेक्ट देखील तुम्हाला इथं शो होतील। तर थोडा डाटाचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला मित्रांनो इथं इफेक्ट लवकर येत नाही आहेत। ओके, तर मित्रांनो लोड झाल्यानंतर तुम्हाला खाली थोडं स्क्रोल करायचं आहे आणि इथे तुम्हाला एक शेकचा इफेक्ट दिसत असेल, त्यावर सिम्पली तुम्हाला टॅप करून सिम्पली राईटच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। तर इथं बघू शकता मित्रांनो खालच्या साईडला आपला जो काही शेकचा व्हिडिओ आहे त्याला आपला इथं ॲड झालेला आहे। तर सिम्पली त्या शेकच्या व्हिडिओला तुम्हाला टॅप करायचं आहे। त्या व्हिडिओवर टॅप करून तुम्हाला अशा प्रकारे जो काही आपलं व्हिडिओ आहे तो शेक आहे तो सर्व व्हिडिओला इथपर्यंत शेवटपर्यंत नेऊन न्यायचा आहे। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला जो काही फोटो आहे तो शेक व्हायला सुरुवात होतील। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही फोटो आहे त्यांना आपल्याला शेक इफेक्ट इथं ॲड होऊन जाईल।
मित्रांनो या व्हिडिओला तुम्हाला सिम्पली इथून सेव्ह करायचं आहे, तर सेव्ह करण्यासाठी वरती ॲरोचा ऑप्शन दिसत असेल त्यावर टॅप करून तुम्हाला इथं तुमची फ्रेम रेट रिझोल्यूशन वगैरे सेट करून घ्यायचं आहे आणि आपला जो काही व्हिडिओ आहे तो इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ इथं सेव्ह झालेला आहे. सिम्पली व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला डनच्या ऑप्शनवर क्लिक करून आपला सिम्पली कॅपकट ॲप्लिकेशन बंद करून घ्यायचं आहे आणि आपलं काइनमास्टर ॲप्लिकेशन तुम्हाला इथून ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि 1:1चा रेशो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली कॅमेऱ्यामध्ये जाऊन आपण जो काही व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला आहे तो आपण इथं ॲड करून घेऊया. त्यानंतर आपल्याला सिम्पली व्हिडिओवर टॅप करायचं आहे आणि स्पीडच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला याची जी काही स्पीड आहे ती 8x करून घ्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे स्पीड आपली 8x झाल्यानंतर आपल्या व्हिडिओला बरोबर असे ट्रान्झिशन इथे ॲड होऊन जातील. त्यानंतर सिम्पली तुम्हाला शेअरच्या ऑप्शनवर टॅप करून हा व्हिडिओ हाय क्वालिटीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर थोड्याच वेळात आपला हा पण व्हिडिओ इथून एक्सपोर्ट होऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो हा पण व्हिडिओ आपला इथे एक्सपोर्ट झालेला आहे. त्यानंतर सिम्पली आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन पण बंद करून घ्यायचं आहे आणि आपलं अलाइट मोशन ॲप्लिकेशन फायनल ॲप्लिकेशन इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर अलाइट मोशन ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा काहीसा इथं इंटरफेस दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला प्लसच्या आयकॉनच्या राईट साईडला प्रोजेक्टचा ऑप्शन दिसत आहे त्यावर सिम्पली तुम्हाला इथं टच करायचं आहे आणि इथून मी जे काही स्मॅशअप बिटमार्क प्रिसेट तुम्हाला इथं दिलेले आहे ती बिटमार्क प्रिसेट तुम्हाला इथं ओपन करून घ्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारची सर्व काय जे बिटमार्क प्रिसेट आहे मी तुम्हाला इथं दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आता सिम्पली आपलं जे काय लोगो आहे तो लोगो तुम्हाला इथून डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली आपला जो काय स्टार्टिंगला आपल्याला यायचं आहे प्लसच्या आयकॉनवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्ह्यूअल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथून क्रशमिका नावाची झिप फाईल इथून ओपन करून घ्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो क्रशमिका नावाची झिप फाईल ओपन केल्यानंतर तुम्हाला एक मी 10 सेकंदांचा हा जो काही व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो ओव्हरले व्हिडिओ हा तर हा व्हिडिओ आपण इथे ॲड करून घेऊया आणि हा व्हिडिओला आपल्याला इथून डुप्लिकेट पण करून घ्यायचा आहे जेणेकरून आपला जो काही व्हिडिओची लेअर आहे ती शेवटपर्यंत पोहोचून जाईल. तर मित्रांनो या बिटमार्कपर्यंत आपल्याला लेअरला ॲड करून घ्यायचं आहे आणि जो काही राहिलेला पार्ट आहे तो आपण लेफ्ट साईडच्या ऑप्शनचा वापर करून कट करून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जो काही इथं ओव्हरले व्हिडिओ तो ॲड होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला इथं क्रशमिका नावाची एक PNG ॲड करायची आहे. तर ती ॲड करण्यासाठी आपण परत एकदा आपली क्रशमिका नावाची झिप फाईल ओपन करून हा जो काही टेक्स्ट मी तुम्हाला बनवून दिलेला आहे तर हा पण टेक्स्ट तुम्ही इथं ॲड करू शकता. त्यानंतर मित्रांनो याची साईज तुम्ही मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन छोटी करून ही PNG तुम्हाला 16.24 सेकंदांपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे तो काहीसा दिसणार आहे. त्यानंतर सिम्पली या गोलाच्या मधोमध तुम्हाला आपली जी काय PNG तो आणायचा आहे त्यासाठी आपण हा टेक्स्ट थोडासा छोटा करून घेऊया. ओके तर बघू शकता मित्रांनो टेक्स्टची साईज पण आपली इथं छोटी होऊन गेलेली आहे. त्यानंतर सिम्पली 16.24पर्यंत तुम्हाला इथं जायचं आहे. थोडं त्याच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथं प्लसच्या आयकॉनवर टॅप करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपण जो काय आता व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला होता तर त्याला सिम्पली तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं 3 डॉटवर क्लिक करून फिल टू स्क्रीन या ऑप्शनवर टच करायचं आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्ही 3rd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याची साईज अशा प्रकारे थोडी मोठी करून घ्या जेणेकरून आपल्या जे काही काळ्या बॉर्डर आहे ते इथं दिसणार नाहीत. तर बघू शकता मित्रांनो आपला जो काही ट्रान्झिशन व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे काहीसा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथं तयार झालेला आहे. त्यानंतर सिम्पली उरलेला पार्ट तुम्हाला इथं सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर टच करून उरलेला पार्ट तुम्हाला राईट साईडच्या 4थ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. त्याआधी सिम्पली आपण इथून एक बिटमार्क प्रिसेट बरोबर जे काय व्हाईट मी तुम्हाला बॉर्डर ॲड करून दिलेली होती तर ती आपण इथं ॲड करून घेऊया. त्यासाठी सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला स्क्वेअर बॉक्सवर टच करायचं आहे आणि या स्क्वेअर बॉक्सला तुम्हाला पूर्ण स्क्रीनपर्यंत स्क्रोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला याचा कलर सिम्पली इथून व्हाईट ठेवायचा आहे आणि थोडं हे जे काही बीट मार्किंग ते झूम करायचं आहे आणि पहिली बीट सोडून तुम्हाला जो काही उरलेला पार्ट आहे तो 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता ही जी काय आपण बीट इथं ॲड केलेली आहे तर हीच बीट आपल्याला सर्व जे काय आपण या छोट्या छोट्या बीट्स आहे तर तिथपर्यंत ॲड करून घेऊया.
तर मित्रांनो ते ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला त्या आपण जो काही स्क्वेअर बॉक्स इथं ॲड केला त्यावर टच करायचं आहे। या स्क्वेअरच्या ऑप्शनवर टच करून तुम्हाला याची डुप्लिकेट लेअर करायची आहे। तर अशाच प्रकारे आपण खूप साऱ्या डुप्लिकेट लेअर इथं करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो याच लेअरला तुम्हाला काय करायचं आहे, सेकंड लेअरला इथून स्क्रोल करायचं आहे आणि या सेकंड लेअरला तुम्हाला स्क्रोल करत करत पुढच्या बिट मार्किंगपर्यंत इथं सेट करून घ्यायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपल्या जे काही सर्व बिट्स आहेत ते इथं आपल्याला स्क्वेअर बॉक्स इथं ॲड करून घ्यायचे आहे। तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी आम्ही व्हिडिओ पॉज करून सर्व स्क्वेअर बॉक्स इथं ॲड करून घेतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचे छोटे छोटे जे काही व्हाईट बॉर्डर आहे ते तुम्हाला इथं सर्व जे काही बिट्स आहेत तिथं ॲड करून घ्यायचे आहेत। त्यामुळे तुमच्या व्हिडिओला अजूनही ओव्हरले इफेक्ट इथं सुंदर दिसेल। ओके, तर मित्रांनो त्यानंतर सिम्पली आपण जिथून व्हिडिओ ॲड केला होता तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि इथून प्लसच्या आयकॉनवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑप्शनवर टच करून आपली जी काही क्रशमिका झिप फाईल आहे ती तुम्हाला इथून ओपन करायची आहे। त्यानंतर मित्रांनो इथून एक गुलाबी पार्टिकलचा इफेक्ट मी तुम्हाला दिलेला आहे, त्याला तुम्हाला सिम्पली 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। त्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन तुम्हाला याला स्क्रीन करायचं आहे। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या व्हिडिओला अजूनही इथून चमक येऊन जाईल। त्यानंतर याची काय लास्टची आपली बिटमार्क आहे तर 36.3 सेकंदांपर्यंत जाऊन तुम्हाला उरलेला पार्ट राईट साईडच्या चौथ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ येतो इथं तयार झालेला आहे। जर तुम्हाला इथं आपला जो काही लोगो आहे तो ॲड करायचा असेल तर तो करण्यासाठी सिम्पली प्लसच्या आयकॉनवर टॅप करून इमेज आणि फोटोमध्ये जाऊन तुम्हाला सिम्पली तुमचा जो इथं काही लोगो असेल तर ती फाईल तुम्हाला इथून ओपन करून घ्यायची आहे आणि फाईल ओपन केल्यानंतर तुमचा लोगो तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर आपला हा लोगो आपण इथून सिलेक्ट करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन सेकंड रोटेशनच्या ऑप्शनवर टॅप करून तुम्हाला इथून जो काय -90चा पार्ट आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर याची साईज आपण 3rd नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने कमी करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो पहिल्या ऑप्शनवर टच करून तुम्हाला जो काही लोगो आहे तो अशा प्रकारे कोपऱ्यात तिरप्या साईडला ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो शेवटपर्यंत जाऊन आपल्याला एक लोगो 2 नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने एक्सटेंड करून घ्यायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे एकदम खास व्हिडिओ आपला इथं तयार झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला शेअरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। व्हिडिओच्या समोरच्या ऑप्शनवर टच करून तुम्ही इथून एक्सपोर्ट रिझोल्युशन कोडेक फ्रेम रेट वगैरे सेट करून सिम्पली एक्सपोर्ट या बटनावर टच करून घ्या। त्यानंतर मित्रांनो 1 ते 1.5 मिनिटात तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन तयार होईल। त्यानंतर सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवर टच करून तुम्हाला आपल्या व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदाच नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका। ओके, तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र। टोनी कशाला थांबलास रे, वाजव की।